बोटने मग कशा पद्धतीने बोटने आपण करणार बरोबर सगळ्यात अगोदर आपल्याला मेजरमेंट काय असेल तिकडे असेल शोल्डरची जी लाईन असेल त्या शोल्डरच्या लाईन पासून तुम्हाला ही उंची मोजायची अशी अशी मोजली इथे आल्यानंतर स्ट्रेच करायचं पूर्ण लेंथ मोजायची आता पूर्ण लेंथ ही 46 आहे किती 46 घेतल्यानंतर हा पूर्ण चेस्ट घ्या आता चेस्ट पूर्ण राऊंड मध्ये तिथे 35 याच्यात दोन बोट ठेवायचे आणि ही पूर्ण चेस्ट मोजायची नंतर खाली येऊन हे फिरवायचं दोन वेळेस कमरेचं माप घ्यायचं आपल्याला 31 नंतर तसंच खाली नेत आपल्याला सीटचं माप घ्यायचंय पण पाठीमागे असं फिरवायचं कारण की त्याचा जो झोळ असेल तो निघून जातो सीटचं माप घ्यायचं आपल्याला 40 बरोबर त्याच्यानंतर आपण मोजणार स्लीव्ह लेंथ आता कुठपर्यंत करायची फुल करायची थ्री फोर्टी आता 18 इंचाची आपण लेंथ घेणार आहोत बाही उंची किती घेणार 18 इंच इथं दंडगीर मोजायचा कसा लूज पाहिजे असेल त्या पद्धतीने घ्यायचा असं 9.5 इंच त्याच्यानंतर राऊंड मुंडा हा मुंडा गोल मध्ये मोजायचा 17 नंतर आता हा बोटनेक आहे बरोबर आहे समोरच्या व्यक्तीचा बोटनेक मोजायचा आता हा 4 इंचाचा आहे मग आपल्याला किती टाकायचं समजा 4.5 किंवा 4 आपण टाकू शकतो हे कंपल्सरी समजा असतं पाठीमागून पण तेवढाच येणार सेम ठीक आहे अशा पद्धतीने बॉडी उंची आता याची बॉडी उंची मोजायची इथून इथपर्यंत किती येते समजा 14 इंचाची बॉडी उंची आणि साईड कट हा 22 इंच अशा पद्धतीने मेजरमेंट असेल आता हेच मेजरमेंट आपण याच्यावरती टाकणार आहोत आता आपण काय करणार शोल्डरचं माप बोटनेक म्हणलं तर आपल्याला शोल्डरचं माप लागेल मग आपण इथून इथे शोल्डरचं माप मोजणार शोल्डर जे आहे ते 15.5 इंच किती येईल 15.5 मग 15.5 शोल्डर आता आपण बोटनेक टाकूया कपड्यावरती मेजरमेंट घेऊन झालं आपलं आता आपण काय करणार याला बोटनेक कापणार आहोत कपड्यावर लागतील परफेक्ट तुम्हाला जर कटिंग करायचं असेल तर एवढे मेजरमेंट लागतील नाहीतर तुम्ही अंदाजे जर घ्यायचे म्हणलं तर याच्यातले काही मेजरमेंट नसले तरी पण चालतात पण आपल्याला परफेक्ट करायचे असेल तर आपल्याला एवढा मेजरमेंट लागेल पण आपल्याला 2 मीटर अस्तर ज्या वेळेस घेणार त्यावेळेस आपल्याला डबल गडीवरती घ्यायचं कसं घ्यायचंय डबल म्हणजे 2 गडी ही एक गडी आणि ही एक पण ही बंद साईडला कोणती इकडची साईड बंद असेल या साईडला आता आपल्याला उंची दिली उंची किती दिली आहे 46 मग आपण 46 उंची घेणार आहोत आपल्याला आता ही 46 उंची नाहीये 39 आहे मग आपल्याला 39 आहे तेवढी उंची घ्यायची आहे नंतर आपल्याला मुंडा खोली आपल्याला ही 7 इंचावर घ्यायची किती 7 इंचावरती 35 चा मेजरमेंट आहे म्हणून आपण 7 इंचावरती घेतली जर 32 असतं तर आपण 6.5 वर घेतले बरोबर नंतर शोल्डर आता शोल्डर आपल्याला 15.5 दिले मग 15.5चा हा बाकी देतो 7.5 8.5 होतो बरोबर आहे तर आपण शिलाईसाठी पकडून 8 इंच घेणार आहोत किती घेणार आहोत 8 इंच हे माप इथे पण आपण सेम घेणार आहोत आणि हे सरळ इथे मिळवा नंतर आपल्याला चेस्ट आता छातीचं माप किती आहे 35 मग 35चा चौथा भाग केला आपण तर किती येतो 9.5 बरोबर 9.5 मध्ये आपण 1/2 इंच मिळवणार किती 1/2 म्हणजे 1/2 9 मग किती होतील 9.5 मग आपण 9.5 वरती याची फिटिंग टाकणार 1.5 इंच शिलाई घेणार आता बॉडी उंची सुद्धा आपल्याला इथे 14 इंचावरती लिहून दिलेली किती बॉडी उंची लिहून दिलेली 14 इंचावरती मग आपण इथे 14 इंच मोजणार किती मोजणार 14 साईड कट सुद्धा आपण इथं घेतलेला आहे साईड कट किती घेतलेला आहे आपल्याला हे साईड कट 22 इंचाचा मग आपण याच्यावरती 22 इंचावरती मार्किंग करणार आहोत केला त्याच्यानंतर आपल्याला इथं कमरेचं माप घ्यायचं आता कमरेचं माप किती आहे 31 मग 31चा चौथा भाग किती येतो 7.5 मग आपल्याला याच्यामध्ये सुद्धा 7.5 इंच आपल्याला वाढवायचं किती होणार 8.5 इथे 1.5 इंच शिलाई घेणार आता सीट किती आहे 40चा चौथा भाग याच्यामध्ये लुजिंग नाही टाकली तरी पण चालेल आपण याच्यामध्ये लुजिंग नाही घेणार आहोत आणि 1 इंच शिलाई घेणार किती 1 इंच जेणेकरून इथे जाड भाग तयार नाही झाला पाहिजे ह्या लाईन आपल्याला मिळवायच्या आहेत इकडे आपण स्ट्रेट घेणार आहोत सरळ घेतला मुंड्याचा आकार देणार आहोत आपण इथं आता राऊंड मुंड्याचा आकार किती आहे
17 मग आपल्याला किती आला पाहिजे, 17 म्हणल्यानंतर आपल्याला किती आला पाहिजे, 8.5 मग आपल्याला इथे अर्धा इंच खांदा होता, परत आपल्याला अर्धा इंच शिलाई आणि इथून आपल्याला 8.5 आला पाहिजे, किती आला पाहिजे, आता हा किती भरतो 8.5 बरोबर, आपल्याला 8.5 पाहिजे, 8.5 घेण्यासाठी मग आपण इथे खोली आणखीन वाढवणार, काय करणार, नेम पेपर दिला त्याच्यापेक्षा जास्त घेणार, इथे व्यवस्थित पैकी आपण राऊंड दिला, परत परत आपण याला मोजणार आहोत, परत शिलाई माया सोडली, इथून आपण परत राऊंड मुंडा मोजणार, आता आपला किती भरला पाहिजे, 8.5 हा आपला 8.5 राऊंड मुंडा भरतो म्हणजे बरोबर येतं, आता मला समजा हे 2.5 इंचावरती ठेवायचं, किती ठेवायचे, 2.5 इंचावर, तर मग मी इकडनं 1/2 इंच शिलाईसाठी सोडेल आणि इथं मी याला 2.5 इंचावरती घेऊन, किती वरती, 2.5 वरती घेतला, हा 1/2 इंचाचा मी इथून इथे सेट देणार, ही खोली यायची मला 4 इंचाची, किती इंचाची यायची, 4, मग मी याला 4 वरती टाकणार व व्यवस्थित पैकी याला असा आकार देणार, हा बोटनेक तुमचा अशा पद्धतीने तयार होतो, सोपा आहे की नाहीये, लक्ष देते सगळ्या याच्या, मग आता आपण हा घेतल्यानंतर याला आपण कापून घेऊया, कुठे अंतर बोटने कसा असतो, बोट बोटचा कसा आकार असतो जास्त मोठा, मग त्या पद्धतीने आपल्याला आकार पाहिजे म्हणून आपण याचा मोठा गॅप घेतला, आपण कापून घेतला 1/2 इंच सुद्धा आपण कापून घेतला, आणि ज्यांचे खांदे उतरतात त्यांना मग आपल्याला क्रॉस द्यावं लागतो वरती, म्हणजे त्यांचा फ्लॅट स्टॉप असा असतो, आता जे कापला आपण, आता काय करायचं आपल्याला समोरचा मुंडा खोली द्यायची, आता मुंडा खोली देत्या वेळेस हा जो तुमचा भाग येतो इथला, इथनं काय करायचं तुम्हाला 1/2 इंच आतमध्ये मोजायचं, काय करायचं, 1/2 इंच आतमध्ये मोजायचं आणि आपण असा आकार देणार, इथे काय करणार आहोत, आकार देणार, हा आपला बॅक साईड असेल एक, आपण बॅक साईड बाजूला काढून घेऊया, आता फ्रंट वरती आपल्याला मुंडा खोली द्यायचा आहे, मग आपण इथून मुंडा खोलीचा आकार देऊन घेऊया, ही झाली मुंडा खोली, ही समोरील मुंडा खोली झाली, हे कटचे मार्किंग केली, आता आपण ओरिजिनल जो कपडा आहे त्याच्यावरती कटिंग करणार आहोत, डबल घडी घेतलेली आहे बरोबर, डबल घडी घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, याला बंद साईड कडनं व्यवस्थित पैकी आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये बंद साईड कडनं असं टाकायचं, ही आपली बंद साईड असेल डबल घडीवरती बंद साईड, मग आपण याच्यामधला एक पीस घेऊया जो बॅक साईडचा आहे तो, फ्रंट साईडचा घ्यायचा नाहीये कारण मुंडा शेप दिलेला आहे त्याला, म्हणून घेतला आपण इथे बंद साईड, आता याच्यावरती आपल्याला मोजायचंय किती उंची मोजायची आहे, 46, मग आपण इथनं 46 लेंथ मोजणार, मग 46 लेंथ मोजली आपण प्लस 1/2 आणि नंतर हा 1.5 इंच आपला खालचा फोल्ड, या दोन्ही रेषा मारायच्या आहेत आपल्याला, ही इथनं आपल्याला ही लाईन अशी व्यवस्थित पैकी जॉईन करायची, का कारण की आपण अस्तर कमी घेतलेला आहे, नंतर आपल्याला याला खेळून कापून घ्यायचं, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा की आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला। सरळ करणार आपण इथून अशा प्रकारे आपला हा कटिंग झाली, आता आपल्याला इथे कट मारायचा आहे जेणेकरून ज्याचं त्याचं सेंटर ज्याला त्याला मिळेल, इथून हा आकार झाली आपली कटिंग, आता आपण काढणार आहोत स्लीव्ज, आता स्लीव्ज कसे काढायचे आपल्याला, ही पण डबल घडी असणार आपली, कशी असणार, डबल घडी घेतल्यानंतर ही बंद साईड असेल, आता बंद साईड ना पूर्ण लेंथ मोजायची आपल्याला, लेंथ किती घेतलेली आहे, 16 इंचाची, मग आपण 16 इंच मोजणार, सगळ्यात अगोदर इथे हा 1 इंच आपण फोल्ड साठी खाली, इथनं पूर्ण आपण 16 इंच आणि 1/2 इंच शोल्डर कडे शिलाई, इथने मुंडा खोली आपण 3.5 इंचावर टाकणार, किती इंचावर टाकणार आहोत, 3.5 इंचावरती, आणि हा स्ट्रेट लाईन मारायची, आता राऊंड मुंडा किती आपला 17,
मग 17 चा हाफ भाग केला किती होतो 8.5 मग 8.5 मधन आपल्याला काय करायचे अर्धा इंच कमी करायचे काय करायचे आपल्याला अर्धा इंच कमी मग आपण इथे 8 इंच टाकणार आहोत किती टाकणार आहोत 8 आणि ही शिलाई माया घेणार आहोत बरोबर आहे घेतल्यानंतर दंडगेर दंडगेर किती आहे 9.5 मग 9.5 आहे तर 9.5 चा अर्धा भाग किती येणार 9.5 चा 5.25 इंच अर्धा भाग येणार मग आपल्याला इथे 5.25 घ्यायचे आणि परत 1.5 इंच शिलाई माया घ्यायची या दोन्ही रेषा मारायची व्यवस्थित पैकी हा इथून इथे इथे तुम्हाला हा आकार मग द्यायचा व्यवस्थित मुंडा खोली सेंटर बघायचंय सेंटर मधून 1.25 इंच मोजायचं किती मोजणार तुम्ही 1.25 इंच मोजला मार्किंग करायची आणि हा सुद्धा व्यवस्थित पैकी आकार द्यायचा हा झाला तुमचा मुंडा खोली आता आपण ही बाई सुद्धा कापूया अशा पद्धतीने आपली संपूर्ण कटिंग झाली तुमच्या लक्षात आली सगळ्याच्या बरोबर कशा पद्धतीने समजा कटिंग केली आपण सोपं आहे सगळं काही सोपं आहे फक्त तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हे कशा पद्धतीनं झालं पाहिजे कुठली गोष्ट अवघड नसते परंतु कधी ज्यावेळेस तुम्ही विचार करणार त्यावेळेस पण तुम्ही जर एखाद्या गोष्टीला असं पकडलं की ही गोष्ट माझ्यासाठी हार्ड आहे म्हणजे काय की जास्त जड जाते करण्यासाठी थोडासा वेळ लागतो तर ती वेस्ट ती गोष्ट जी असेल ती तुमच्यासाठी जास्त प्रॉब्लेमॅटिक तयार होते पण एखाद्या गोष्टीला तुम्ही इझी पैकी तिच्याकडे लक्ष दिलं तर कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी सोपी होत जाते कारण की तुमचा माइंड हा पॉझिटिव्ह विचार करायला लागतो काय करतो पॉझिटिव्ह विचार करायला लागतो आणि ज्यावेळेस तुम्ही निगेटिव्ह विचार करायला लागता तर निगेटिव्ह विचार जो हा असतो की हा तुमच्या माइंडमध्ये लगेच फिट होतो पण पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी तुम्हाला हा वेळ लागतो कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा निगेटिव्ह विचार केला तर कुठल्या गोष्टीला वेळ लागणार पण पॉझिटिव्ह विचार केला पॉझिटिव्ह वस्तू ही तुमच्या लक्षात लवकर येत नाही निगेटिव्ह लगेच कॅच होते लक्षात आलं तो बोटने कापलेला आपण तो शिवणार आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे हे दोन्ही शोल्डर जॉईन करायचे म्हणजे कशाचे अस्तरचे आपण अस्तरचे शोल्डर जॉईन करून घेणार आता आपले शोल्डर जॉईन करून झाले आता दोन्ही पण अस्तर आहेत व्यवस्थित याला फिनिशिंग येण्यासाठी आपण याला काय करणार चिरवा करणार आहोत म्हणजे कसं करणार हा दोन्ही भाग एका साईडला एक आणि एका साईडला एक पलटी करणार आणि याच्यावरती नख मारून घेणार किंवा प्रेस मारणार जेणेकरून याची फिनिशिंग चांगली येईल घेतला आता हा पीस बाजूला काढणार आपण आता अस्तरचे दोन्ही आपलं कपड्याचे दोन्ही जॉईन करणार आता काय करणार आपण जो हा टफेटा जो कपडा आहे त्याला जॉईन करणार याला सुद्धा आपण अशाच पद्धतीने शिलाई मारणार अर्धा इंचाची शिलाई मारणार शिलाई मारल्यानंतर याला सुद्धा आपण त्याच प्रकारे चिरवा करणार आहोत नख मारायची किंवा प्रेस करायची घेतले आता आपण याला कसं ठेवणार सरळ भाग वरती आणणार याचा काय करणार सरळ भाग वरती आणणार आणि याचा हा जो उलटा भाग वरती आणणार कुठल्या साईडला ह्या साईडला म्हणजे आपल्याला हा सरळ आणि हा सरळ एकमेकावरती ठेवायचा आहे मग दोन्ही सरळ एकमेकावरती ठेवला आपण व्यवस्थित पैकी घेतलं याला शोल्डरची साईज लक्षात ठेवायचं हे शोल्डर आणि हे शोल्डर एकमेकावरती मिळालं पाहिजे मग आपण काय करणार त्याला एक बॉल पिन कोणाकडे हा आता आपण काय केलं याला शोल्डरला दोन्ही एकावर एक ठेवलाय आणि याला पिन करून घेतलाय जेणेकरून हे हलणार नाही इकडे तिकडे आपण इथनं सुरुवात करूया याला आता पूर्ण राऊंड मध्ये आपल्याला काय करायचं याला शिलाई मारायची याला काय करायचं आता हे पूर्ण राऊंड झालाय ना
तर आपल्याला इथपर्यंत आणून याला मागे पुढे करायचं, म्हणजे मागे पुढे होईल। झाल्यानंतर बाजूला काढून घ्यायचे, ते अशा प्रकारे आपला पूर्ण हा भाग तयार दिसेल, हा राऊंड पूर्ण असा दिसेल। मग आपण याला सेंटरला घेणार आहोत, याला अशा पद्धतीने कापायचे, कापल्यानंतर हा राऊंड आपल्याला व्यवस्थितपैकी कापून घ्यायचा आहे। आपण याच्या आकाराने कापणार आहोत, हे आपला अशा प्रकारे कापून झालेलं आहे। आता आपल्याला याला काय करायचंय, हा दोन्ही सारखेचे आपल्याला कट मारायचे आहे। अशा पद्धतीने आपण याला कट मारणार, जेणेकरून राऊंड व्यवस्थितपैकी हा येईल। मारलेले आहेत सर्व नॉच आपले झाले इथे तयार। आपण काय करणार, याला एक किनारी देणार फिनिशिंग साठी। कशासाठी किनारी देणार? ती अस्तर वरती। कोणत्या कपड्यावरती? अस्तर म्हणजे ह्या कपड्यावरती घेतले आपण। आता आपण अशा प्रकारे याला किनारी मारायची अस्तरच्या याच्यावरती। संपूर्ण किनारी झाल्यानंतर मागे पुढे करायचं, काढून घ्यायचं हा भाग। किनारी मारल्यानंतर आपल्याला काय करायचं, अस्तरचा भाग उचलायचा, कोणता? हा अस्तरचा, आणि हा याच्यामध्ये टाकायचा। काय करायचं, याच्यामध्ये टाकायचा। इकडचा सुद्धा अस्तरचा उचलायचा आणि हा पण याच्यामध्ये टाकायचा। हा आपला भाग आणि हा भाग दोन्ही वेगळे असतील, याला व्यवस्थितपैकी असं टाकून घ्यायचं। व्यवस्थितपैकी कव्हर केलाय आपण, काय केलेला, कव्हर करून घेतलाय। कव्हर केल्यानंतर मग आपल्याला याच्यावरती एक दाब सिलाई द्यायची, किंवा याला प्रेस मारून घ्यायची। व्यवस्थितपैकी प्रेस मारली की हा फिनिशिंग दिसणार। आपण परत याचा एक दाब सुरुवात करून टाकूया। इथनं एक 1.5 इंचाची शिलाई घेणार आपण आणि पूर्णपणे याची शिलाई मारणार राऊंड मध्ये। हा आपला दाब शिलाई आपण मारून घेतलेली आहे। आता हा भाग पलटी केल्यानंतर आपला अशा प्रकारे बोटनेकचा आकार आपला असा, अशा प्रकारे आपला बोटनेक म्हणजे हा कव्हर मध्ये तयार होईल। शोल्डर सुद्धा कव्हर होईल, फिनिशिंग दिसेल आणि व्यवस्थित दिसणार। आता आपण साईडचं सगळं शिलाई मारणार आहोत। जो साईडचा भाग आहे, जो कच्चा भाग आहे, तो आपण जॉईन करणार आहोत। पूर्ण संपूर्ण याला अशी राऊंड मध्ये शिलाई मारून घ्यायची आपल्याला। अस्तरचा जो खालचा भाग असेल घेरकडचा, तिकडच्या साईडला आपल्याला काय करायचं, एक डबल फोल्ड मारून घ्यायचा। अशा प्रकारे डबल फोल्ड मारणार आहोत आपण। आपला खालचा फोल्ड मारून झालेला आहे, हे आपलं संपूर्ण अस्तर अटॅच करून झालेलं आहे। आता आपल्याला काय करायचं, बाही जॉईन करायचं। काय करायचं, बाही जॉईन। मग आपण आता ही बाही जॉईन करूया। समोरचा भाग आहे, मग समोरचा जो भाग असेल त्याला एक कट मारून घ्यायचा। आपल्याला काय करायचंय, कट मारून घ्यायचा। कट मारल्यानंतर मग आपल्या लक्षात येईल की हा समोरचा भाग आहे, म्हणून मग आपण याला एक खाली फोल्ड मारून घ्या, एक 1.5 इंचाचा आपण डबल करून एक दाब शिलाई मारणार आहोत। दोन्ही बाह्या अशाच प्रकारे जॉईन करायच्या। करते वेळेस लक्षात ठेवायचंय की वन साईड बाही नको व्हायला। मग आपल्याला काय करायचं, हा कट आणि हा कट हे दोन्ही एका समोर एक आले पाहिजे। त्या पद्धतीने आपल्याला खाली शिलाई मारायची। मग आपण एका खाली एक शिलाई मारली आहे, हा सेंट दोन्ही एका साईडला आहे, बरोबर आहे। इकडच्या साईडला आणि तिकडच्या साईडला नाही आला पाहिजे, समोरा समोर। आपला फ्रंट साईड आहे, मग जो फ्रंट साईड आहे तो कटका घ्यायचा आहे, फ्रंट साईडला ठेवायचे आणि बाही लावायला जॉईन करायला सुरुवात करायची। अशाच प्रकारे आपल्याला दुसरी बाही जॉईन करायची आहे। दोन्ही पण स्लीव्ज लावून झालेलं आहे। अशा प्रकारे आपण दोन्ही पण स्लीव्ज लावली, एकीकडची आणि एक आहे, म्हणजे आपल्याला जो पॅन्ट बनवणार तो कपडा। हा कपडा आपल्याला क्रॉस मध्ये ठेवायचा, कसा क्रॉस मध्ये, आपल्याला स्ट्रेट मध्ये ठेवायचा का नाही। मग आपण क्रॉस मध्ये सर्व पट्ट्या काढणार आहोत आणि याला कापून घेणार आहोत 1.5 इंचाचे। किती? 1.5 इंचाचे। कापल्यानंतर अशा प्रकारे आपण सर्व पट्ट्या तयार करणार आहोत। अशा प्रकारे तयार होत आहेत सर्व पट्ट्या। आता आपल्याला बाहीवरती डिझाईन बनवायची। डिझाईन बनवण्यासाठी काय करायचं, आपल्याला स्टार्टिंग पासून 1.25 इंचावरती अंतर ठेवायचं। किती? 1.25। दुसरा 1.25 आणि तिसरा 1.25, म्हणजे असे 3 मार्किंग करायचे।
तीन मार्किंग केल्यानंतर इथून जिथून स्टार्ट आहे तिथून आपल्याला मार्किंग करत करत याला सेंटरला मिळवायचं, म्हणजे हा जो सेंटर असेल याला मिळवायचा, इकडे सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग करायची. दुसरा एक 6 इंचाचा सारखा इकडे पण अंतर ठेवायचा, इथे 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 सगळीकडे 6 इंचाचं अंतर ठेवून याला सुद्धा अशाच प्रकारे मार्किंग करायची आणि इकडे मार्किंग द्यायची. हा पण गॅप 6 इंचाचाच असेल, इकडे सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग करायची आणि आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग देत चालायची. हे अशा प्रकारे आपली मार्किंग तयार होईल. आपल्याला आता बनवल्याप्रमाणे मी आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ही पट्टी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला आता याच्यावरती ही पट्टी घ्यायची आहे आणि आपल्याला लावून घ्यायची. अशा पद्धतीने पट्टी तयार केली आहे. आता आपल्याला हा ब्लॅक कपडा असल्यामुळे आपण ब्लॅक कलरचा धागा लावलेला आहे, मग मॅचिंग धागा पाहिजे आपल्याला, आपण ठेवणार याच्यावरती आणि अशा प्रकारे याला शिलाई मारून येणार. जी मार्किंग केली त्या साईजवरती दुसरी पट्टी लावत आहोत. दुसरी पट्टी आपल्याला अशाच प्रकारे जॉईन करायची आहे. इथं आले की आपल्याला व्यवस्थित पैकी थांबायचं, पॉईंट घ्यायचा आहे. इकडे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने राऊंड करायचं, जसा खालचा आला त्याच पद्धतीने आणि फिरवत अशा प्रकारे घेऊन जायचं. सर्व पट्ट्या आपल्या अशाच पद्धतीने लागतील. प्रकारे पट्ट्या तिन्ही जॉईन झालेल्या आहेत. दोन्ही पण आपल्या बाह्या तयार केलेल्या. आपण आता आपण काय करणार, फिटिंग करणार आहोत. आता ज्या पद्धतीने आपण फिटिंग करणार त्याच पद्धतीने आता आपण काय करणार आहोत, दंडगेर. आता दंडगेर आपला 9:30 आहे. 9:30 अर्धे किती झाले आपले, 5:45. मग 5:45 वर आपण मार्किंग करणार अशा पद्धतीने आणि फिटिंग मारायला सुरुवात करणार. आता आपण मुंड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला ड्रेसची फिटिंगचा जो कट मारलेला आहे आपण मुंड्यामध्ये, म्हणजे हा जो कट मारलेला आहे इथे, त्या कटवरती आपल्याला फिटिंग आणायची आहे. आणल्यानंतर आपण 1.5 इंचाची शिलाई माया सोडलेली कमरेमध्ये सुद्धा, किती सोडलेली, 1.5 इंचाची. मग आपल्याला तिथे पण 1.5 इंचाची बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण 1.5 इंचाची मार्किंग करणार आहोत आणि सीटमध्ये 1 इंचाची मार्किंग करणार. किती करणार आहोत, 1 इंचाची. मग इथे 1 इंचाची घेणार, मार्किंग करणार. आता ह्या आकारानुसार आपण शिलाई मारणार आहोत. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या साईडला आपण फिटिंग करणार आहोत. कट पाशी आपल्याला मागे पुढे करायचे. हे झाली आपली ह्या साईडची फिटिंग. दुसऱ्या साईडची अशाच पद्धतीने फिटिंग करायची. आपली आता फिटिंग करून झाली. आता आपल्याला साईड कट मारायचा. आता साईड कट मारण्यासाठी आपल्याला एक सारखी, आपण इथे किती 1 इंचाची शिलाई माया घेतलेली, मग सगळीकडनं आपल्याला 1 इंच दाबायचं आहे. मग आपण 1 इंच कसं दाबणार, हे पहिलं 1/2 इंच आणि हे दुसरं 1/2 इंच. आपला काय झाला, 1/2 इंचाचा साईड कट झाला. आपण अशा पद्धतीने संपूर्ण राऊंड मध्ये कट मारणार आहोत. आता इथे आल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पैकी चौकोन घ्यायचा. अशा पद्धतीने आपण याला चौकोन घेणार आहोत. परत इकडनं असा हा फोल्ड यायचा आपल्याला 1/2 इंचाचा बरोबर आणि परत इकडच्या साईडला त्याच पद्धतीने आपल्याला सरळ मारायची शिलाई. हे बघा, आता आपण कट मारल्यानंतर अशा प्रकारे याच्यावरती पिळा तयार होतो. काय होतो, पिळा तयार होतो. मग तो कशा पद्धतीने काढायचा, आपल्याला काय करायचं, याच्यावरती ठेवायचं आणि पाठीमागून एक बोट ठेवायचं असं आणि याला दाबून धरायचं असं. दाबल्यानंतर हा जो पिळा असेल आपला तो निघून जातो. हे बघा, अशा पद्धतीने हा पिळा संपूर्ण निघून गेलाय. मग ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण स्कर्ट मारून घ्यायचा आहे.
आपण आता काय केलंय अशा पद्धतीने आपण बाहीला डिझाईन केली आहे, बरोबर आहे. बाहीला डिझाईन केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की एखाद्या वेळेस आपण गळ्याला पट्टी नाही लावत, काय होतं पट्टी नाही लावत, मग आपण एक्स्ट्रा मध्ये वरून कशा पद्धतीने पट्टी लावणार. मग आपण काय करायचं, पट्टी त्याच पद्धतीने तयार करायची, स्टार्ट करायची म्हणजे सुरुवात करायची आपल्याला कुठनं, शोल्डर म्हणजे जो भाग दिसणार नाही त्या साईडनं सुरुवात केल्यानंतर एवढं लक्षात घ्यायचं की आपली ज्या साईडनं ओढणी येईल, कुठल्या साईडनं आपली ज्या साईडनं ओढणी येईल त्या साईडनं आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायची. आपण इथून सुरुवात केली आहे याच्यावर अशा प्रकारे आपल्याला गळ्यावरती आता लावायचं आहे. आपण गळ्यावरती कशा पद्धतीने लावणार बघा, संपूर्ण एक 1/2 इंच गॅप सोडायचा गळ्याच्या साईडनं आणि संपूर्ण राऊंड मध्ये आपल्याला ही पायपी पट्टी लावायची आहे. आपण ही पूर्ण राऊंड मध्ये पट्टी लावत आलो आहोत. आपला हा कच्चा भाग आहे, एक बरोबर आहे, आपल्याला हा वरचा जो भाग येईल तो त्याच्यावरती आणायचा व्यवस्थित पैकी. आणल्यानंतर आपल्याला ही जी पट्टी आहे हिला कव्हर करायची. आपण फोल्ड करणार, केल्यानंतर आपण याला व्यवस्थित पैकी अशा प्रकारे आपली पट्टी कव्हर झालेली आहे. आपण कव्हर केल्यानंतर ह्या साईडला सुद्धा एक 1/2 इंचाची शिलाई मारायची आपल्याला. आता आपण जो घेर आहे खालचा घेर आहे त्या साईडला सुद्धा एक पट्टी लावणार आहे, पण पट्टी ती 1 इंचाची लावणार साईज. आपण याला असं कव्हर करायचंय, याला असं कव्हर करायचंय, याला बरोबर याच्यावरती ठेवायचे आणि एक किनारी शिलाई मारायची. आपल्याला दुसऱ्या साईडनं पण फोल्ड करायचं आहे, एक अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पट्टी लावायची आहे. या अशा प्रकारे आपण खाली बॉर्डर लावलेली आहे. तर हे बघा, आपला अशा पद्धतीने संपूर्ण टॉप तयार झालेला आहे. आपण डिझाईन याला डेकोरेशनसाठी आपण काय केले, अशा पद्धतीचे बटन संपूर्ण तयार केले, बाहीवरती पट्टे फिरवले, त्या पट्ट्याच्या वरती जिथे असेल तिथे आपण 2 बटन लावले, इकडच्या साईडला सुद्धा आपण 2 बटन लावलेले. अशा पद्धतीने आपला बोटनेक दिसेल.